ठरवलंय की या लॉकडाऊन मध्ये, या कोरोनाच्या संकटामध्ये स्वतःसाठी आत्मनिर्भर होणार ग पोरी होणार तू आत्मनिर्भर होणार ग पोरी होणार तू आत्मनिर्भर होणार। बघ ना तुमच्यातले काही शिक्षक बंधू भगिनी कोरोना युद्धेत सारख्या परिचारिका डॉक्टर या सर्वांमध्ये पडले आणि मी तुला सांगते त्या काळची मी होते क्रांतीज्योती सावित्री। त्या 19व्या शतकातली क्रांतीज्योती सावित्री कोरोनाच्या संकटानंतर या 20व्या शतकातली तर या 21व्या शतकातली टेक्नोसेवी सावित्री म्हणून ओळखलं जाणार। टेक्नोसेवी सावित्री। आजी कुठे गेला आजी? आजी कुठे गेला आजी? बरोबर आहे आजी तुमचं, तुम्ही म्हटल्या ते अगदी खरं। आम्ही नाही का आम्ही सावित्रीच्या लेखी आम्ही सावित्रीच्या लेखी तुमचा वसा पुढे चालवणार, नक्कीच पुढे चालवणार। तुमची महती गावी तितकी नक्कीच कमी आहे तुमची महती गावी तितकी नक्कीच कमी आहे। म्हणूनच म्हणावेसे वाटते, म्हणूनच बोलावेसे वाटते, आजी तुमची महती गावीसी वाटते। या ओठाने सदैव गावी सावित्रीची गाणी, या ओठाने सदैव गावी सावित्रीची गाणी। वंदन करते तुझला कर जोडून आता, वंदन करते तुझला कर जोडून आता। तुझ्याच चरणी ठेवा तुमचा आमचा माझा, तुझ्याच चरणी ठेवा तुमचा आमचा माझा।